फॅटमुळे हार्ट अटॅक होत नाही. शुगर खाल्ल्यामुळे, स्ट्रेस घेतल्यामुळे, नॉट बिकॉज ऑफ फॅट. युजली आय सजेस्ट की कुणी कोणताच फ्रूट खाऊ नये. आपण इतके फ्रुट्स खातो की त्यामध्ये फ्रुक्टोज कंटेंट असतो. कीटो डाएट काय असतं? कीटो डाएट ज्याच्यामध्ये फॅट्स कंटेंट जास्त, खूप जास्त प्रमाणात असतो. घी इंटेक जास्त घ्या, बटर इंटेक जास्त घ्या. तिथे तुम्ही फॅटला प्रायमरी सोर्स म्हणून घेता. मिल्क प्रोडक्ट्स कन्झ्युम करत नाही. इन अ व्हेगन डाएट यू डू नॉट कन्झ्युम एनी काइंड ऑफ मीट और नॉन व्हेजिटेरियन आयटम, वेजीज अँड फ्रुट्स अँड सॅलड्स. यू स्टिक टू दॅट. व्हेजिटेरियन इज डिफरंट, व्हेगन इज डिफरंट. पीपल माइट से की सप्लिमेंट्स आर व्हेरी बॅड. का घ्यायचे आपण सप्लिमेंट्स? सो हॅव यू एव्हर थॉट की कोरोना आला तेव्हा डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन न घेता लोक व्हिटॅमिन सी घेत होते. कार्निव्होर डाएट काय असतं? तर नॉन व्हेजिटेरियन तुम्ही खाताय, बाकी प्लांट सोर्स काही घेत नाहीये. व्हेजिटेरियन्स नॉन मध्ये शिफ्ट व्हायला पाहिजे. इफ देअर माइंडसेट इज स्ट्रॉंग, इफ दे कॅन शिफ्ट, प्लीज शिफ्ट टू इट. इफ यू टॉक अबाउट द फ्रूट डाएट, लोकांना असं वाटतं मी फ्रूट कन्झ्युम करतो, आता माझं खूप वजन वाढलंय, लवकर माझं वेट लॉस होईल. ठीक आहे, वेट लॉस होईल. आय गॅरंटी यू वेट लॉस होणार. But what about your internal organs? It is affecting your internal organs. What happened in the fruit diet is like, fruit म्हणजे आपण कॉन्शियसली डिसाईड नाही करत कोणते फ्रूट घेतले पाहिजे. ओके, आपण इतके फ्रुट्स खातो की त्यामध्ये फ्रुक्टोज कंटेंट असतोच. ओके, युजली आय सजेस्ट की कुणी कोणताच फ्रूट खाऊ नये. ओके, बट वी आर व्हेरी आपल्यामध्ये ते एक कॅन से आधीपासून ते आपण प्रथा मांडत आलोय, त्यामुळे आपण प्रोसेसमध्ये आपण त्या. सो हेन्स इट्स लाईक आपण खातोच फ्रूट, बिकॉज आपल्याला एक डोक्यात मिथ बसलंय फ्रूट म्हणजे हेल्दी, ते डोक्यात बसलेलं आहे. मग आता या जगात जर आपल्याला फ्रूट खायचेच आहेत, मग कोणते खाल्ले पाहिजे? राईट, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट जास्त आहे, इन्फ्लेमेटरी फंक्शन कमी आहे, त्याच्यामध्ये इन्फ्लेमेशन होत नाही. ओके, सो जसे मग बेरीज असतील, ब्ल्यूबेरीज असतील, पपाया असेल, ओके, ज्याच्यामध्ये फ्रुक्टोज कंटेंट कमी आहे, थोडं प्रमाणात ऍपल, पियर, किवी असे कॉन्शियस फ्रूट चूज करायचे आपण. जसं मी तुला आधी पण बोलले, आपल्याला बॅलन्स मेंटेन करायचा की आपल्याला खायचं पण आहे, पण काय हेल्दी त्यातलं आपल्याला निवडता येईल हे आपल्याला कळायला पाहिजे. आता फ्रूट डाएट मध्ये लोक काय करतात की जे हाय फ्रुक्टोज कंटेंट वाले जे फ्रुट्स आहेत ते कन्झ्युम करायचा प्रयत्न करतात. मग मोसंबीमध्ये वगैरे पण, किंवा मग अंजीर वगैरे घेतात, जस्ट बिकॉज फ्रूट आहे. ओके, दे मेक ज्युसेस आउट ऑफ इट, स्मूदीज आउट ऑफ इट, दे ड्रिंक. मग काय होतं, एकदा ठीक आहे, इट वन डे यू डिड लाईक अ फन, यू वॉन्ट डू सम चेंज तुमच्या डाएटमध्ये, यू कॅन डू इट. पण त्याच्यावर कंटिन्यू तुम्ही लाईक लिटरली 15 दिवस एखाद्याला जर ट्राय अँड एरर करायचं ना, एखाद्याने 15 दिवस ते करून बघा. त्याच्या आधी मेडिकल रिपोर्ट्स काढा, त्याच्यानंतर मेडिकल रिपोर्ट्स काढा. त्याच्याने काय होतं, तुमच्या बॉडीमध्ये ट्रायग्लिसराईड वाढतात. ट्रायग्लिसराईड ओके, सो इट इज ऑल्सो नोन ॲज लिपिड, म्हणजे फॅट. ते पण एक फॅटचं नाव आहे. कोलेस्ट्रॉल वेगळं आलं. राईट, सो ट्रायग्लिसराईड जेव्हा वाढतात ना, तेव्हा तुमचं कोलेस्ट्रॉल पण वाढतं. ओके, सो व्हॉट पीपल से की आपल्या ज्या हार्टमध्ये ना एक ट्यूब असते, फॉर एक्झाम्पल देर इज वन ट्यूब विच सप्लायज ब्लड टू द हार्ट. ठीक आहे, तर काय होतं, ती जी ट्यूब आहे ना ती खूप अशी सॉफ्ट असते आतमधून. पण जसं आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स होतात, जसं स्ट्रेस, ठीक आहे, नंतर मग आपण हे असे ट्रायग्लिसराईड वाढवणं, बॅड लाईफस्टाईल मेंटेन करणं, त्याची ट्यूब आहे ना, त्याच्या आतली जी इनर कव्हरिंग आहे ना ती अशी रस्ट होऊ लागते. जसं आपण एखादं स्टील किंवा लोखंड आहे त्याचं रस्ट फॉर्म होतं, राईट, तशी ती इनर लाईनिंगला रस्ट फॉर्म होतं. ते रस्ट फॉर्म झाल्यामुळे नंतर मग तुम्ही किती पण तुम्ही नंतर मग फॅट आणा त्यामध्ये, मग ते चिटकणार तिथे, मग ते अक्युमुलेट होणार, आणि त्यामुळे मग हार्ट अटॅक पण म्हणतो, ब्लॉकेजेस किंवा कोलेस्ट्रॉल वाढणं. येस, ब्लॉकेजेस तिथे क्रिएट होतात. इट जस्ट बिकॉज ऑफ तुम्ही शुगर खाल्ल्यामुळे. इफ यू वॉन्ट टू नो व्हॉट इज द रिझन ऑफ हार्ट अटॅक, शुगर खाल्ल्यामुळे, स्ट्रेस घेतल्यामुळे, नॉट बिकॉज ऑफ फॅट. फॅटमुळे हार्ट अटॅक होत नाही. ओके, जस्ट बिकॉज यू ईट सो मच ऑफ शुगर, त्यामुळे तुमची इनर लाईनिंग ती रस्ट होऊन जाते, आणि मग तुम्ही फॅट खाल्लं, मग ते तिथे अक्युमुलेट होऊन ऑब्व्हियसली इट विल क्रिएट अ ब्लॉकेज. बट ते असं नाही की एका दिवसात होतं. इट्स अबाउट, इट टेक्स अराउंड 10 to 15 years टू डू दॅट, नाही का, कंटिन्युअस प्रोसेस. नाउ इफ यू टॉक अबाउट लाईक सेम फॉर द फ्रूट डाएट, की ते घेतल्यामुळे ऑब्व्हियसली इट विल क्रिएट थोडं रस्ट फॉर्म होणार, अँड हेन्स रस्ट फॉर्म होऊन तो प्रॉब्लेम होतो. सो एस्पेशली मेक शुअर की तुम्ही कंटिन्युअस 3 ते 4 महिन्यात एकदा तरी तुमची लिव्हर फंक्शन टेस्ट करावी, टू चेक व्हॉट काइंड ऑफ ट्रायग्लिसराईड आर देअर इन युअर बॉडी, त्यांचं प्रमाण बघावं, अँड ऑलवेज ट्राय टू मेंटेन की हेल्दी खाऊन तुम्ही कसं त्याला बॅलन्स करू शकता. फ्रुट्स कसे कन्झ्युम केले पाहिजे? डायरेक्टली कन्झ्युम केले पाहिजे का लिक्विड थ्रू? इट्स गुड टू हॅव डायरेक्टली, बिकॉज आपण स्किन पण घेऊ, त्यामधून फायबर पण आपल्याला भेटते. ओके, समटाइम्स इट्स ओके टू हॅव इन अ लिक्विड फॉर्म, बट लाईक आय सेड इट शुड बी अ बॅलन्स. असं नाही की फ्रुट्स फक्त लिक्विडमध्येच कन्झ्युम करायचे. ओके, बिकॉज समटाइम्स व्हॉट हॅपन वेन वी स्क्वीज समथिंग, वी ऍक्च्युअली स्क्वीज ऑल द न्यूट्रियंट्स फ्रॉम इट. ओके, फायबर मिळत नाहीये, जास्त जो प्रमाणातला जो फ्रुक्टोज आहे, ऑल द फ्रुक्टोज इनटेक
ऍक्च्युली वी ट्राय टू कन्झ्युम इन दॅट लेवल. ओके, बट आपण जर फायबर वगैरे सगळं घेतलं, जसं की स्किन वगैरे घेतली, फायबर वगैरे घेतली, बॅलन्स आउट इन आवर बॉडी. सो इट्स परफेक्टली फाईन इफ यू आर कन्झ्युमिंग इन रॉ फॉर्म किंवा लिक्विड फॉर्म, बट ट्राय टू बी बॅलन्स. असं नाही की पीपल हॅव अ हॅबिट ऑफ की सकाळी सकाळी ज्यूसचा ग्लास पाहिजे, जस्ट बिकॉज आपण टीव्ही मध्ये बघतोय, इट डझंट मीन इट शुड बी देअर. नो, इट इज नॉट नेसेसरी. इट जस्ट इंग्लिश वे ऑफ डुईंग दॅट. आणि आजकाल इंग्लिश लोक पण इंडियन डाएटला शिफ्ट होत आहे. वी हॅव सीन दॅट. सो इफ यू फील लाईक दॅट इज फॅन्टॅस्टिक, नो, आर इंडियन थिंग्स आर व्हेरी फॅब्युलस अँड फॅन्टॅस्टिक. स्टिक टू इट. जे आपलं आहे त्याला स्टिक राहा, तिकडे अजिबात जाऊ नका. अँड आय विल सजेस्ट यू टू कन्सल्ट इफ यू डोंट हॅव अ नॉलेज. Consult a proper, any kind of medical professor if you want, or medical officer, nutritionist or dietitian, clinical dietitians पण असतात. त्यांना कन्सल्ट करून you'll understand what is the difference between English diet and Indian diet. तर इंडियन डाएट मध्ये असे काय चेंजेस केले पाहिजे डे टू डे आयुष्यात की जेणेकरून ते लाईफस्टाईल हेल्दी बनेल? ओके, असे चेंजेस म्हणजे जसं मी तुला एक आता एक्झाम्पल सांगितलं ते म्हणजे भाकरीचं. राईट, एक कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स ते स्टार्ट करायचं. सो एक बिगनर लेवलला जर सजेस्ट करायचं राहिलं तर शुगर अवॉइड करायची. ओके, आपल्या लोकांना खूप जास्त सवय सकाळी सकाळी चहा प्यायची. सकाळी सकाळी तुम्ही घेताच तर शुगर इंटेक घेताय, म्हणजे तुमची बॉडी इतकी छान रिलॅक्स होऊन आता तुम्ही ऍक्टिव्हिटीच्या टुवर्ड्स चाललाय. मी तर सांगेल की काही खाऊच नका. वेन यू प्रॅक्टिस दॅट की तुम्ही सकाळी काही खातच नाहीये, तुमचे एनर्जी लेवल खूप बूस्ट होतात. काही उपाशी राहिले तर हो, त्याला आपण इंटरमिडियंट फास्टिंग म्हणतो. राईट, तर तो पण एक प्रकार येतो की जेव्हा तुम्ही बॉडीला अननेसेसरी आहे, इट जस्ट बिकॉज इट इज डिसाइडेड, इट जस्ट बिकॉज तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही फिक्स केलं म्हणून तुम्ही खाताय. वेरॅज तुम्हाला तुमच्या बॉडीला खरं नाहीये गरज, पण तरी तुम्ही उगाच भरताय. मग बॉडी ऑब्व्हियसली चिडणारच. इट विल रिॲक्ट इन अ व्हेरी डिस्ट्रक्टिव्ह वे. सो यू शुड अंडरस्टँड, जेव्हा तुम्ही हेल्दी इटिंग स्टार्ट करा तेव्हा तुम्हाला कळतं तुम्हाला कधी भूक लागली कधी नाही लागली. सो त्याप्रमाणे माणसाने खाल्लं पाहिजे. असं नाही की स्केड्यूलमध्ये नाही मला सांगितलंच म्हणून खाल्लं पाहिजे. यू आर युअर ओन कोच. युअर बॉडी ऍक्च्युअली टॉक्स टू यू. इट ऍक्च्युअली रिॲक्ट्स इन अ वे की तुम्हाला कळतं मला कधी खायचं आणि कधी नाही खायचं. तरी साधारणतः दिवसात किती वेळ जेवलं पाहिजे? कारण की काय काय डाएट्स असे असतात की बाबा 4 ते 5 मील दिवसात ठेवतात, काय डाएट्स फक्त 1 ते 2 मील. तर किती मील प्रिफरेबल? If you ask me, see, I have done all the aspects. I have tried everything. I have tried from the 5 meals to the 6, 7, 8 meals, आणि मी कधी कधी 7 दिवस जेवले पण नाहीये. 7 दिवस? 7 दिवस जेवले पण नाहीये मी. ओके, सो लिक्विड का फक्त प्लेन? ओके, सो जेवले नाही ॲज इन I was on the buttermilk. Okay, and water, and I think I had a pineapple juice. ठीक आहे. सो ह्या गोष्टीवर पण मी 7 दिवस सर्व्हाइव्ह केलेलं आहे. तर हे माझं इंटेन्शन असं होतं याच्या मागे की आपले जे सगळे साधू संत आपण बघितलेत आधीच्या काळात, त्यांना काय खायला मिळत होतं? भिक्षा मागून खायचे. राईट, दॅट वॉज माय पर्स्पेक्टिव्ह बिहाइंड इट. सो बट आय एम गेटिंग एव्हरीथिंग, सो लेट मी ट्राय दॅट ऍस्पेक्ट ॲज वेल. अँड आय मस्ट से माझे एनर्जी लेवल इन्क्रीज झाले होते. मी दिवसातून 5 ते 6 तास झोपायचे. आय वॉज व्हेरी हार्डली ऍक्टिव्ह. आय वॉज ट्रॅव्हलिंग. आय वॉज व्हेरी, म्हणजे माझ्या तोंडाकडून बघून पण वाटणार नाही की अरे किती लथर्जिक झाले, तू काही खात पित नाही का? नाही होत. बट तो ऍस्पेक्ट तेव्हा अचीव्ह करता येतो जेव्हा तुमचं माइंड खूप स्ट्रॉंग असेल, तुम्ही आधी खूप गोष्टी ट्राय केल्या. नाउ ॲज अ बिगिनर लेवल यू कॅन स्टार्ट विथ 3 meals. 3 एक परफेक्ट मील म्हणतो ना आपण, 3 वेळा खाणं हे कंपल्सरी आहे. एक स्टार्ट करायचं. राईट, काही गरज नाही तुम्हाला 4 वेळा खाल्लं पाहिजे, 5 वेळा. 3 meal इज सफिशियंट. विथ नाश्ता सोबत. हा, ब्रेकफास्ट, वॉट एव्हर लंच आणि डिनर. मग डिनर थोडं लवकर कम्प्लीट करायचं 8 वाजता. राईट, आणि मग नंतर तुम्ही ग्रॅज्युअली जेव्हा तुम्ही याला हॅबिच्युअल होता ना, देन यू रिअलाइज अरे आता मला असं वाटतं मी 2 mealला शिफ्ट होऊन बघावं. प्रत्येकाला ती क्युरिओसिटी असते, प्रत्येक जण करतं. अँड देन दे रिअलाइज ओ माय गॉड 2 meals इज व्हेरी हेल्दी. सो इफ अ नॉर्मल पर्सन वॉन्ट्स टू शिफ्ट टू दॅट ऍस्पेक्ट की मला एकदम लाईफ टाईम हेल्दी राहायचंय, तर 3 meal पासून स्टार्ट करून 2 mealsला थांबावं अशी माझी what I can suggest nowadays. But it's up to person. It's up to their mental level. I cannot do that. Yeah. तुम्ही जसं म्हणले तुम्ही 7 days फास्ट केलं, तर त्यानंतर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता? तुम्हाला काय काय चेंजेस तुमच्या दिसून आले? Okay. So during that interval, what I was doing is like I was doing proper yoga. माझा योगा कंटिन्युअस चालू होतो. I can see that my mental aspect खूप चेंज झाला. ओके, आपल्याला असं वाटतं की आपले म्हणजे मूड स्विंग्स, आपले जे मूड असतं सगळं फूडवर डिपेंड असतं. की आता काही झालं तर यार मला हे खाऊशी वाटतंय, मला ते पिऊशी वाटतंय. सो जेव्हा मी ते अडॅप्ट केलं, देन आय रिअलाइज दॅट आय एम माय ओन किंग, आय एम माय ओन क्वीन. मी ते हँडल करू शकते. माझ्या हातात आहे मला कधी भूक लागली पाहिजे, कधी नाही. त्यामुळे तर आपल्या आयुष्याचा आपण जे कंट्रोल आहे तो सगळं तुमच्या हातात येतो.
आणि हे होतं पुढे जाऊन, जसं मी तुम्हाला सांगितलं, जसं तुमचं माइंड स्ट्रॉंग होतं त्यानुसार होतं. सो माझ्यामध्ये असं मला चेंजेस दिसला की आय बिकम मोर सेन्सिटिव्ह टू द फूड. सेन्सिटिव्ह ॲज इन की त्याच्याकडे दृष्टिकोन आपला चेंज होतो, पर्स्पेक्टिव्ह चेंज होतो, की फूड, अन्न हे खरंच, आपण जेव्हा लाईन बघतो अन्न हे पूर्ण ब्रह्म, तेव्हा जाऊन खरं कळतं की खरंच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. आणि आपण त्याला खूप असं वेस्ट करतो, फेकून देतो. तर 7 दिवसात मला त्याची किंमत कळाली, असं मी तुम्हाला सांगेल इन शॉर्ट. आणि त्याच्याबद्दल जो बघण्याचा दृष्टिकोन, मला टेस्ट वगैरे कधी मॅटरच करत नाही. त्यामुळे की जे मिळालं ते खरंच चांगलं आहे आणि ते हेल्दी, म्हणजे चूज करायचं ऑब्व्हियसली. बट यू शुडंट बी समथिंग लाईक यार टेस्ट खूप खराब आहे, यार हे कसं बनवलंय. आपण दरवेळेस कंप्लेंट्स करत असतो फूडबद्दल. बट वाय डोंट मी एक्सेप्ट जे आहे ते. आपल्यामध्ये एक एक्सेप्टन्स माझ्यामध्ये तो जागृत झाला त्या 7 दिवसानंतर. आणि आय मस्ट से की तो एकदम मॅजिकल अँड ब्युटिफुल एक्सपिरियन्स होता. नॉट ओनली माझा पर्स्पेक्टिव्ह टुवर्ड्स फूड चेंज केला, बट ॲट द सेम टाइम पर्स्पेक्टिव्ह अबाउट माय सेल्फ, माझ्यामध्ये काय पॉवर आहे त्याचं मला रिअलायझेशन झालं. जसं तुम्ही आधी एक पॉईंट घेतला होता इंटरमिडिएट फास्टिंग, तर त्याबद्दल थोडं सांगू शकाल काय असतं इंटरमिडिएट फास्टिंग? ओके. सो आय एफ डाएटमध्ये काय असतं की तुम्ही एक स्पेसिफिक इंटरवलमध्ये तो मील घेता, ठीक आहे. तर मग त्यात जेव्हा फॉर एक्झाम्पल कन्सिडर, आपण एक एक्झाम्पल घेऊया की मी एकदा 12 वाजता खाल्ली आहे, ओके. नंतर मी एकदा 7 वाजता जेवते. मग हे काय झालं, 2 मील झालं, ओके. आता जो 7 आहे, संध्याकाळी 7 ते परत दुपारचे 12, यामध्ये खूप इंटरवल झाला. अराउंड 12 to 16 आवर्स आपण म्हणतो की तेवढा आपण टाइम स्पॅन ठेवला पाहिजे. मग या प्रोसेसमध्ये काय होतं, तुमचं ग्रोथ हॉर्मोन नावाचं एक हॉर्मोन रिलीज होतं बॉडीमध्ये, राईट. जसं मी आता पण म्हटलं, एकादशी, फास्टिंग, व्हॉट इज दॅट? तुमचा एक ग्रोथ हॉर्मोन रिलीज होत असतो. ग्रोथ हॉर्मोनचं काम काय, तुमचं फॅट कमी करायचं काम आहे. त्याचं तेवढंच काम आहे की जेव्हा बॉडी एकदम रेस्ट मोडमध्ये असेल, त्याला तुम्ही काही भरत नाहीये, तुम्ही काही डायजेशनसाठी एकदम, म्हणजे त्याचं डायजेशनचं काम जातं, बॉडी एकदम रिलॅक्स आहे, मग तेव्हा ग्रोथ हॉर्मोन ऍक्टिव्हेट होतो आणि तो बॉडीमध्ये जे फॅट्स आहे ना त्याला युटिलाइज करायला स्टार्ट करतो. So hence, if you want to do fat reduction in your body, you can go for the IF diet. It's very much needed. मग what about people will say की मग फॅट जाते, मग what about मसल गेन होतील का जर IF डाएट केलं? तर का नाही. ज्या वेळेस तुम्ही खाताय त्यावेळेस कन्झ्युम वॉट एव्हर अराउंड 120 ग्राम्स ऑफ प्रोटीन. 60 kg बॉडी वेट आहे, मसल गेन करायचं आहे, इथे 60 ग्राम प्रोटीन खा, इथे 60 ग्राम प्रोटीन खा, आणि गो फॉर द IF डाएट. Very suitable and very, not only it is very efficient, not only with respect to physical aspect, but for your energy development, overall perspective तुमचा चेंज होईल. IF diet is very beneficial. आता आयफ डाएट मध्ये तुम्ही जसं म्हणले स्टोर्ड फॅट यूज होते इन्स्टेड ऑफ कार्ब्स, बरोबर? राईट. तर मग कार्ब्सचं इंटेक कमी करायला पाहिजे का या आयफ डाएट मध्ये का? व्हॉट आय कॅन से इज लाईक, जसं मी तुम्हाला सांगितलं, डिपेंड्स ऑन अ पर्सनॅलिटी. आता तुम्ही IF बोलला, जसं तुम्ही म्हटला की नको कार्ब्स, फक्त फॅट्स घेऊया, मग ते IF किटो डाएट झालं. जसं आपण किटो डाएट बद्दल बोलतो. कीटो डाएट काय असतं? किटो डाएट ज्याच्यामध्ये फॅट्स कंटेंट जास्त, खूप जास्त प्रमाणात असतो. ओके, प्रायमरी फॅट असतात, नंतर थोडे प्रोटीन, आणि नंतर मग एकदम लिमिटेड, म्हणजे लिटरली 10 ते 20 ग्राम ऑफ कार्ब्स तुम्ही कन्झ्युम करायचे. मग ते कशातील कार्ब्स? फक्त नट्समध्ये येतात. बाकी मग चपाती भाकरी तुम्ही काहीच बाकीचं खाऊ शकत नाही. तो झाला किटो डाएट. मग त्यामध्ये तुम्ही घी इंटेक जास्त घ्या, बटर इंटेक जास्त घ्या. तिथे तुम्ही फॅटला प्रायमरी सोर्स म्हणून घेता. फॅट इज युज्ड एज अ प्रायमरी सोर्स ऑफ एनर्जी. ओके. आणि हाय कार्ब डाएट मध्ये इथं कार्ब्स आर युज्ड एज प्रायमरी सोर्स ऑफ एनर्जी. ठीक आहे. मग जेव्हा तुम्ही किटो डाएट करता, जसं आपण आधी IF किटो बद्दल बोलूया. IF किटो केलं की मग तुमचं फ्लक्च्युएशन असं होतं की तुमचे जे बॉडीमध्ये फॅट हे प्रायमरी सोर्स असतात एनर्जीचे, आणि मग तुमच्या बॉडीमध्ये किटोन्स डेव्हलप होतात. किटोन्स, इकडे ग्लुकोज होतं कार्ब्समध्ये, इथे किटोन्स डेव्हलप होतात. सो किटोन्स काय करतात, मग तुमच्या बॉडीचं प्रोसेसिंग स्टार्ट करतात. आता आपल्याला काहीतरी फ्युअल लागतंच बॉडीमध्ये. मग हे डाएट केलं तर फॉर एक्झाम्पल ही कार यूज केली की डिझेल लागणार, ही कार यूज केली की पेट्रोल लागणार. इज सिमिलर, गाडी चालणारच आहे, राईट. सो सेम इज दॅट. इथे IF फॅट डाएटमध्ये किटो डाएटमध्ये you'll use as a ketones as a fuel. Over here you'll use as a glucose as a fuel. Right. Yeah, that's it. थोडं व्हीगन आणि कार्निव्होर डाएट बद्दल बोलूया. व्हीगन डाएट काय असतं, म्हणजे त्यात फक्त व्हेजिटेरियन सोर्स असतं का मिल्क प्रोडक्ट्स कम्प्लिटली बंद असतं? Vegan, see there are कारण की त्याचं खूप आता मिथ्स आलेत व्हीगन. Yeah, okay. So I have even heard, I mean I have read somewhere, I am a vegan but I eat eggs. Okay. So people make themselves know by their diet, पण इट्स नॉट डाएट, इट्स अबाउट की तुम्हाला काय आवडतं तुम्ही तेच खाता, पण तुम्ही त्याला एक नाव देता. ओके. लेट्स टॉक अबाउट द प्रॅक्टिकल विगन डाएट, ज्याला थेरोटिकली म्हणतात. ते म्हणजे की तुम्ही मिल्क प्रोडक्ट्स कन्झ्युम करत नाही इन अ विगन डाएट. यू डू नॉट कन्झ्युम एनी काइंड ऑफ मीट और नॉन व्हेजिटेरियन आयटम्स. यू ओनली कन्झ्युम व्हॉट इज बेस्ड ऑन vegetarian or in the form of what I can say veggies and fruits and salads. You stick to that.
मिल्क प्रोडक्ट्स पण बंद करून या मिल्क प्रोडक्ट पण व्हिगन डाएट मध्ये बंद असतात. व्हेजिटेरियन मध्ये असतात. व्हेजिटेरियन इज डिफरंट, व्हिगन इज डिफरंट. ओके, सो व्हिगन डाएट मध्ये मिल्क प्रोडक्ट्स फुल बंद असतात. ओके, सो इफ यू आस्क मी माय पर्सनल ओपिनियन, आय एम व्हेरी ओपन टू दॅट. इट्स ओके इफ अ पर्सन त्यांच्या जेनेटिकला सूट होत आहे. बट जसं मी तुम्हाला आता एक न्यूट्रिएंट्स बद्दल 3 न्यूट्रिएंट्स बद्दल इन्फॉर्मेशन सांगितलं. व्हिगन डाएटमध्ये तुम्हाला प्रोटीन कुठूनच भेटत नाही, मिळतंय पण इनकम्प्लीट सोर्स ऑफ प्रोटीन मिळतंय. जसं आपल्या बॉडीमध्ये प्रोटीनमध्ये अमायनो ऍसिडची चेन असते, ती कम्प्लीट अमायनो ऍसिड असतात. कम्प्लीट प्रोटीन आपण म्हणतो, ते कम्प्लीट प्रोटीन आपल्याला कुठून मिळतं? ते म्हणजे आपल्याला थोडं नॉनव्हेज मधून मिळतं, पनीरमधून मिळतं, अजून थोडंफार दुधातून भेटतं. वे प्रोटीन नसून चालत ना व्हिगन डाएट मध्ये? वे प्रोटीन पण इफ इट इज मेड अप ऑफ मिल्क, राईट, मिल्क पासून ते एक्स्ट्रॅक्ट केले त्याचे जे वॉट एव्हर दॅट, सो दॅट इज ऑल्सो नॉट ऍप्लिकेबल. ओके, बट आता व्हिगन असं पण आहे की व्हिगन प्लांट बेस्ड आहे, प्लांट बेस्ड पण आहे. जसं की तिथे मग सीड्स नट्स यूज करून पण त्याचा पावडर इन फॉर्म ऑफ पावडर एक्स्ट्रॅक्ट करून तुम्ही यूज केलं. त्याचा फायदा पडतो का प्लांट प्रोटीनचा? Plant-based protein, yes, it does affect on you. Plant-based protein, if you're talking about protein powder, okay, if it has complete chain of amino acid, it is there. But throughout my experience, what I have observed is like, तुम्ही जर plant-based गेलाय, okay, त्याच्यामध्ये complete amino acid नसतात, ते प्रायमरी प्रोटीन नसतं, ठीक आहे, तुम्ही इनकम्प्लीट घेता, इनकम्प्लीट, आणि त्यामुळे मग तुमचं जे, जसं मी तुम्हाला सांगितलं आता, प्रोटीनचं काम काय तुमच्या बॉडीमध्ये प्रॉपर रिपेअरिंग करणं. तुमचे मसल टिअर होतात, जखम होते, रिपेअरिंग. इट्स लाईक अ सोल्जर, इट्स लाईक युअर प्रोटेक्टर. पण ते प्रोटेक्शन प्रॉपर नाही होत. सो हेन्स इन अ व्हिगन डाएट व्हॉट आय पर्सनली फील इज लाईक, मे बी आय माइट बी रॉंग, बट थ्रूआउट माय एक्सपिरियन्स व्हॉट इट मेक्स मी फील लाईक की त्यामध्ये तुम्हाला प्रोटीन सोर्स मिळतच नाही. मग तुमच्या बॉडीची रिकव्हरी कशी होणार? मसल बिल्डिंग बाकीचं सगळं साईडला, टू लिव्ह अ हेल्दी प्रॉपर लाईफस्टाईल, तुमची रिकव्हरी कशी होणार, राईट? आणि त्यामुळे तुम्हाला खूप इनकम्प्लीट प्रोटीन मिळेल थ्रू प्लांट्स. त्याच्यामध्ये एवढं नसतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की 60 किलोच्या माणसाला 60 ग्राम ऑफ प्रोटीन तरी नेसेसरी आहे ऍज अ बिगनर लेवल. मग ते प्लांटमधून मिळणारच नाही. तुम्ही खाऊन किती खाणार? आता मी एका बुकमध्ये एवढं सुद्धा वाचलं होतं की एका ह्युमनची रिक्वायरमेंट कन्सिडर, आपण फक्त व्हिटॅमिन सी बद्दल बोलतोय, राईट? व्हिटॅमिन सी जर आपल्याला एखाद्या डाएटमधून हवंय तर एका पर्सनला दिवसाची रिक्वायरमेंट आहे 2000 mg ऑफ व्हिटॅमिन सी. 2000 mg, या, राईट. सो बेसिकली यू कॅन हॅव 500 mg to 2000 mg. पण तुम्हाला त्यासाठी 100 ते 150 ऑरेंजेस खावं लागणार. जमणार आहे का? नाही. इट्स प्रॅक्टिकली इम्पॉसिबल फॉर अस. मग आपण हे कसं घ्यायचं? मग इन द फॉर्म ऑफ तिथे सप्लिमेंट्स येतात. मग इफ यू कॅन टॉक अबाउट सप्लिमेंट्स, देन पीपल माइट से की सप्लिमेंट्स आर व्हेरी बॅड. का घ्यायचे आपण सप्लिमेंट्स? सो हॅव यू एव्हर थॉट की कोरोना आला तेव्हा डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन न घेता लोक व्हिटॅमिन सी घेत होते, राईट? वाय दे वर टेकिंग? बिकॉज नाव डेज आपले फ्रुट्स एवढे पण असे प्रॉपरली कल्चर्ड नसतात, प्रॉपरली कल्टिवेटेड नसतात, त्यामुळे आपल्याला एवढे छान न्यूट्रिएंट्स भेटतील. व्हेरी हायब्रिड असतात. आणि जर बाकीच्या आधीच्या जमान्यात तुम्ही तिथं इथं कम्पेअर करता, हे प्रॅक्टिकली इम्पॉसिबल. यू हॅव सीन मेनी डिफरन्सेस इन आवर लाईफ. सो मग यामध्ये आपल्याला सप्लिमेंट्सवर रिलाय करावं लागतं. अँड इट्स फाईन. आय मीन लाईक यू आर नॉट डुईंग समथिंग बॅड टू युअर बॉडी. सप्लिमेंट्स आर लाईक विटॅमिन्स ओनली. व्हायटॅमिन्स आणि आपल्याला हे एक्सटर्नल्स मिळतात. आपली बॉडी कधी प्रोड्यूस करत नाही व्हायटॅमिन्स, आपल्याला एक्सटर्नली कुठून तरी घ्यावं लागतं. पण ते ॲज अ केमिकल फॉर्म मध्ये नाही होत मग? इवन दो व्हॉट आय कॅन से इज लाईक बॉडीमध्ये सगळं केमिकल रिॲक्शन्सच होत असतात. ओके, आणि बाकीचे जे व्हॉट एव्हर आता आपण विटॅमिन्स बद्दल बोलतोय, ओके, ते प्युअर सोर्स मधून तिथे जातं. बाकीचं काही नसतं त्याच्यामध्ये. व्हायटॅमिन इज व्हायटॅमिन. त्याच्यामध्ये बाकीचं व्हॉट आय कॅन से, जर आपण डोक्या दुखायची गोळी घेतली ती काय, ती का आपण केमिकली म्हणतो? इट इज व्हेरी एफेक्टेड. खूप गोष्टी असतात, म्हणजे ऍस्पेक्ट असतात. नाव आय एम नॉट अवेअर अबाउट ऑल द ऍस्पेक्ट्स, बट देर आर मल्टिपल इन्ग्रेडियंट्स इन टू इट विच विल अफेक्ट अवर हॉर्मोन्स अँड एव्हरीथिंग. सगळं काही इफेक्ट करून, विच इज लाईक आपण फोर्सफुली पुश करतोय. आणि हे आपल्या बॉडीला लागतच आहे, कंपल्सरी लागतंय, त्याशिवाय आपण सर्वाइव्हच करू शकत नाही. सो हेन्स दीज आर ओके टू हॅव सप्लिमेंट्स, बट लाईक आय सेड वी हॅव टू बी व्हेरी कॉशियस इनफ आपण कोणते सप्लिमेंट्स यूज करतोय. हा, इट्स कंपल्सरी नॉर्मल की जास्त सप्लिमेंट्स बरोबर रिलाय नाही होता आलं पाहिजे. आपल्याला जे काही नॅचरलीच घेता आलं पाहिजे. आय एम व्हेरी मच ॲग्रीएबल टू दॅट. इट्स ओके. पण नाव इट इज इट नॉट, it's not good, it's not available in the market. If that is there, please suggest me, I'll also have that. But it's not available. So आपल्याला काहीतरी कॉन्शियस डिसिजन घ्यावा लागला आपल्या बॉडीसाठी. Our body is like a temple. So you have to be very cautious about what you are inserting into it and how you are going to cultivate or how you are going to grow your body. So that's it. आता ओमेगा 3 टॅब्लेट्स म्हणा किंवा फिश ऑइल टॅब्लेट्स हे पण घेणं चांगलं आहे का?
हो, इट्स व्हेरी गुड. बिकॉज त्याच्यामध्ये काय होतं की तुमचे इन्फ्लमेशन रिडक्शन होतं. की फॉर एक्झाम्पल आपल्याला कधी कधी कळतच नाही की आपल्याला कधी लागलं, चालता चालता आपल्याला लागतं. आपण एवढे पण आपला माइंडसेट एवढा स्ट्रॉंग नसतो. वी आर व्हेरी फोकस्ड ऑन व्हॉट आय एम डुईंग, व्हॉट आय एम नॉट डुईंग. ओके, सो टू रिपेअर दॅट, ओके, वी नीड दॅट अँटी इन्फ्लेमेटरी थिंग्स इन आवर लाईफ. ओमेगा 3 मध्ये फॅटी चेन आहे. ओके, ऑल्सो फॉर एक्झाम्पल ओमेगा 3 मध्ये देर आर 2 टाइप्स ऑफ ओमेगा 3. ओके, वन इज लाईक व्हीगन ऑल्सो, वन इज लाईक नॉन व्हेजिटेरियन ऑल्सो. नॉन व्हेजिटेरियन मध्ये आपण फिश ऑइल म्हणतो ओमेगा 3. Okay, and within a vegetarian source, I'm not available of the name, but it is there. It is like algae use karta. Algae. Yeah. So for omega 3, so it has the same property. So it's not something ki you are vegetarian, so you cannot consume omega 3. You have it in that form. You consume in protein form. And what I can say is like compulsory. You can use omega 3 in your diet or in your daily routine. बिकॉज इट्स व्हेरी बेनिफिशियल नॉट ओनली टू तुमचे जे इनर हॉर्मोन्स असतात ते पण छान प्रकारे वर्क करतात जर तुम्ही ओमेगा 3 कंपल्सरी घेता डाएटमध्ये. आता कार्निव्होर डाएट बद्दल बोलूया. कार्निव्होर डाएट काय असतं? इट्स लाईक प्रॉपर युजिंग ओनली नॉन व्हेजिटेरियन. फक्त नॉन व्हेजिटेरियन तुम्ही खाताय, बाकी प्लांट सोर्स काही घेत नाहीये, हे घेत नाहीये. प्लांट सोर्स बंद. या, इट्स लाईक एंटायर यू आर इटिंग ओनली मीट, राईट? एंटायर मीट. You are very sticking to the only what you can say. It's like a keto diet only, right? But आता keto diet मध्ये असं असतं की फॅट जास्त असतात. आता कार्निव्हर डाएट गेला त्यामुळे तुमचं प्रोटीन इंटेक जर जास्त होत असेल तर इथे काय होतं, प्रोटीन आणि फॅट, मग प्रोटीन जास्त, त्याला हाय प्रोटीन आणि लो फॅट डाएट म्हणतात. ओके, सो फॉर एक्झाम्पल इफ यू टॉक अबाउट कार्निव्हर डाएट, इज इट बेनिफिशियल और नॉट? इफ यू आर आस्किंग मी, थ्रूआउट माय पर्सनल एक्सपिरियन्स इट इज बेनिफिशियल, आय मस्ट से. Why it is beneficial? Because whatever, जसं मी तुम्हाला सांगितलं, इट्स कन्सिडर लाईक अ कीटो ओनली. आपण फक्त कीटो आणि कार्निव्हर डाएटला थोडं रिलेट करून बोलूया, म्हणजे युजर्स म्हणजे व्ह्युअर्स आहेत आपले, सो त्यांना अंडरस्टँड करायला खूप इझी जाईल. ते म्हणजे की कार्निव्हर डाएटमध्ये इज सेम लाईक अ कीटो डाएट, आणि इफ यू आर इनटेकिंग ऑल द ॲनिमल प्रोडक्ट्स, जसं की कन्सिडर एग्स, ओके, कन्सिडर चिकन, कन्सिडर मटन, इट हॅज गुड अमाऊंट ऑफ फॅट्स. ओके, आणि ते सगळं तुम्ही घी मध्ये कुक करताय, बटरमध्ये कुक करताय, ऑलिव्ह ऑइल मध्ये कुक करताय. सो मग त्यामुळे इट ऍक्च्युअली गेट्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कीटो. कन्सिडर आपण जास्त फॅट यूज केलं, इट इज ऑल्सो कार्निव्हर डाएट. सो इट गिव्स यू ऑल द व्हायटामिन्स, मिनरल, जे काय तुमच्या बॉडीमध्ये हवंय ते मला ऑटोमॅटिकली हे करतं. सो इफ समवन इज डुईंग दॅट डाएट, I don't feel like they should rely on supplements. They can easily get all the nutrients, all the iron, phosphorus, magnesium through the meat itself. So even though त्यांनी supplement जास्त consume नाही केले तरी they'll be very healthy enough. Now it depends on की मग what about the physical aspect? Extra केलं की मग pimples येणार, you'll have a constipation if you're eating that much of meat. See, like I always say, there is a balance is very necessary. So हे जे meat products असतात, जे काही नॉन व्हेजिटेरियन असतात, त्याच्यामध्ये थर्मिक इफेक्ट खूप असतो. ओके, थर्मिक इफेक्ट म्हणजे त्याच्यामध्ये खूप हीट जनरेटिंग इफेक्ट आहे. सो ते बॅलन्स आउट करण्यासाठी तुम्ही मग यू कॅन हॅव बटर मिल्क अलॉंग विथ दॅट, थोडं सब्जाचं पाणी आपण म्हणतो ते घेऊ शकता, आणि थोडं व्हॉट आय कॅन से मोर अमाऊंट ऑफ कोकोनट ऑइल ऑल्सो ॲट द सेम टाइम. कोकोनट हीट कमी करतं, राईट? इट ऍड्स अ कूलिंग इफेक्ट. सो म्हणजे दोन्ही एकत्र वर्क झालं की ते बॅलन्स डाएट होतो. सो इट्स बेनिफिशियल, इट डिपेंड्स ऑन द पर्सन टू पर्सन. काहींचं मग मेंटल डॅश वाटतं, मी खूप चिकन खातो, लेट मी स्विच टू द थोडं भाजी पण खाल्लं पाहिजे. इट्स अप टू देम. मीन्स इफ इट रिअली वर्क्स ऑन युअर बॉडी देन गो फॉर इट. इफ इट डझंट, गेट आउट ऑफ इट. इट्स सिम्पल एज दॅट. बॉडीची रिक्वायरमेंट आहे, आपल्याला तेवढं प्रोटीन पाहिजेच, पण व्हेजिटेरियन सोर्स मध्ये ते प्रोटीन इंटेक लॅक होतं. मग व्हेजिटेरियन नॉन मध्ये शिफ्ट व्हायला पाहिजे. येस, इट डिपेंड्स ऑन, जसं मी तुला सांगितलं की इफ देअर माइंडसेट इज स्ट्रॉंग, इफ दे कॅन शिफ्ट, प्लीज शिफ्ट टू इट. ओके, बट इफ यू वॉन्ट की नाही मला व्हेजिटेरियनच राहायचं, मी माझे प्रोटीन सोर्स कशी अकम्प्लिश करू, राईट? देन यू हॅव सम सर्टन लिमिटेशन्स अँड यू हॅव टू ऍक्सेप्ट इट. जर तुम्ही तो पाथ चूज केलाय तर तुम्हाला लिमिटेशन्स पण ऍक्सेप्ट केले पाहिजे. जसं की मग व्हेजिटेरियनमध्ये यू कॅन चूज पनीर, यू कॅन गो फॉर द वे प्रोटीन, and you have to consume 2 to 3 scoops per day. Go for it. Yeah, protein requirements are complete करायची तर you can have that. Then mostly you have to stick to the paneer itself. What I can suggest is like tofu, and I don't feel like tofu is that much helpful for the people. त्यांना टेस्ट आवडत नाही. सो पनीर इज द ओनली सोर्स. मग तुम्हाला ते एक्सेप्ट करता आलं पाहिजे. तुमचं माइंड इतकं स्ट्रॉंग पाहिजे की ठीक आहे, मी हा पाथ चूज केला, आय स्टिक टू द पनीर. सोयाबीन चांगला आहे का?
सोयाबीन एक्सेस नाही चांगला. ओके, वाय इट इज नॉट, बिकॉज त्याच्यामध्ये कसं असतं, त्याच्यामध्ये इस्ट्रोजन नावाचा हॉर्मोन आहे. ओके, विच हॅज अ कंपाऊंड नोन ॲज आयसोफ्लेवन्स. ओके, सो व्हॉट हॅपन्स इज लाईक, ते तुमचे जे स्मॉल इंटेस्टाईन आहे, जसं मी आता तुला एका हार्टच्या पाईपलाईन बद्दल सांगितलं, इट ॲक्च्युअली रस्ट. द सेम इन द वे ते स्मॉल इंटेस्टाईनच्या जे वॉल असते त्याला रस्ट करायचं काम करतं. अँड हेन्स in a longer term, even though it feels like it is giving me so much of protein, but it is actually damaging your body. But I'm not suggesting someone to not to go for it, but be conscious about what you are choosing. So week मधून एकदा केलं, it's fine, it's normal to have, because you feel like taste change करावी. But रोज just to accomplish your protein intake, it's really not recommended to have it. डेली वीकली गोल किती असायला पाहिजे मॅक्स? कशाचा? सोयाबीन इंटेक किती ग्राम पर्यंत प्रोटीन? इफ जर मी तर म्हणेल की जर समटाइम्स माइंड नीड सम चेंज, फॉर दॅट इन्स्टन्स गो फॉर इट. जर तुमचं माइंड इतकं स्ट्रॉंग आहे, तुम्हाला 3-3, 4-4 महिन्यात सोयाबीन नकोच, नकाच खाऊ. राईट. 50 ग्राम्स अ डे चांगला आहे का? मी तेच सांगते की थोडं थोडं करून आपण अक्युमुलेट करतो. राईट, म्हणजे 10 वर्षांमध्ये ते उद्भवणार, ते दिसणार. सो त्यापेक्षा ते नकोच आपल्याला वाटतं. राईट, जी गोष्ट नाहीच बरोबर आहे, फ्युचरसाठी ती मला युटिलाइजच होणार नाही, वाय शुड आय गो फॉर इट? So what I said, for the taste bud, you should feel like enjoy yourself, because that is how life is, to make a balance, but not in a longer term. अजून एक मिथ होता, सोया चाप म्हणजे सोयाबीन, त्यामुळे लोक ऍज अ डाएट पार्ट म्हणून सोया चाप पण खातात. तर सोया चाप मध्ये फक्त सोयाबीन असतं का सोयाबीन प्लस मैदा? इट डिपेंड्स ऑन द युजर हाऊ इट इज मेकिंग, पर्सन कसा बनवतोय. ओके, सो आपण रॅन्डमली जातो विदाउट रिसर्च करून. But sometimes I have seen people using only soya, okay, and sometimes मी काही ठिकाणी हे पण बघितलं मैदा यूज करतात. Okay, so it really depends on which shop you are approaching to have it. So like I said, please just go for a change, but don't include it in your daily routine. That's it.